So hello dear friends. Today we are starting the transport phenomena. तर आजपासून आपण ट्रान्सपोर्ट फिनॉमिना चालू करतोय. So we'll see what is this transport phenomena. As you know that the gas molecules are always in the state of motion. गॅस मॉलिक्युल्स सतत मोशन मध्ये असतात. ते कधी रेस्ट मध्ये असत नाही. त्यामुळे ते एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी प्रवास करतात. समजलं? आणि त्याला म्हणायचं ट्रान्सपोर्टेशन ऑफ द गॅस मॉलिक्युल्स. Now due to this transportation of the molecules, they gives rise the three phenomena. Following three phenomena. One, phenomena of viscosity. Second, phenomena of thermal conductivity. And third, phenomena of diffusion. So this is the phenomena which gives rise by the gas molecule due to their continuous random motion. तर गॅस मॉलिक्युल्स हे सतत मोशन मध्ये असल्यामुळे ते ट्रान्सपोर्टेशन फिनॉमिना देतात. ते ट्रान्सपोर्टेशन तीन प्रकारे असते त्यांचं. वन, फिनॉमिना ऑफ विस्कॉसिटी, थर्मल कंडक्टिव्हिटी आणि डिफ्युजन. फिनॉमिना विस्कॉसिटी मध्ये मोमेंटम ट्रान्सफर असतं, त्याच्यामध्ये हीट, थर्मल कंडक्टिव्हिटी आणि याच्यामध्ये मास ट्रान्सपोर्टेशन असतं. सो दीज आर थ्री फिनॉमिना. नाउ वी आर गोइंग टू सी दीज थ्री फिनॉमिना बाय वन. तसं म्हटलं तर गॅस मॉलिक्युल्स हे सतत मोशन मध्ये असल्यामुळं ते एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित होत असतात, ट्रान्सपोर्ट होत असतात. आणि ह्याला म्हणायचं ट्रान्सपोर्टेशन फिनॉमिना. सो देर आर थ्री टाइप्स ऑफ ट्रान्सपोर्टेशन फिनॉमिना: विस्कॉसिटी, थर्मल कंडक्टिव्हिटी अँड डिफ्युजन. आता त्यातला आपण पहिल्यांदा बघूया की फिनॉमिना ऑफ विस्कॉसिटी. सो दिस इज ऑर इट इज कॉल्ड किंवा कंसात काय दिले, the determination of derivation of coefficient of viscosity. So just I will score out all these. Now look at this. Consider the gas molecule is moving in xy plane. So here xy plane आहे, OX साठीचा बॉटम आहे. त्या बॉटम सरफेस वरती हा गॅस मॉलिक्युल्स मूव्ह करतात. So there are, आपण assume करायला there be n number of gas molecules per unit volume, per unit time moving above this bottom surface OX. आपण काय करायला लागलोय, गॅस मॉलिक्युल्स ह्या XY प्लेन मध्ये बघायला लागलोय आणि त्या OX च्या वरती आहेत. OX म्हणजे त्याचा बॉटम ऍक्सिस आहे आणि Y ऍक्सिस वरती हे गॅस मॉलिक्युल्स आहेत. आणि ते कसे, नंबर कॉन्सन्ट्रेशन कसं आहे, n विथ द नंबर ऑफ गॅस मॉलिक्युल्स पर युनिट व्हॉल्यूम और पर cc असं मूविंग पर युनिट टाइम. सो दिस इज वन थिंग. आता हे जे गॅस आहे, हा गॅस आहे याच्यावरती आहे, तो आपण तीन डिफरंट लेयर्स मध्ये डिवाइड करूया. सो गॅस मॉलिक्युल्स ते तीन लेयर्स मध्ये डिवाइड करूया. म्हणजे हा एक लेयर जे आपण असं अश्युम केलं की इट इज मुव्हिंग अलॉंग पॉझिटिव्ह एक्स ऍक्सिस. सो इट इज डिवाइडेड इनटू डिफरंट लेयर्स. हा एक लेयर, बॉटम लेयर, हा एक लेयर, हा एक लेयर. सो दीज आर द लेयर्स. तर एका लेयर मध्ये ते गॅस मॉलिक्युल्स पॉझिटिव्ह एक्स ऍक्सिसच्या दिशेने जाते. म्हणजे हा गॅस आपण कसा केला, निरनिराळ्या लेयर म्हणजे स्तर मध्ये डिवाइड केला. आता काय थेरी काय सांगते, द लेयर विच इज इन कॉन्टॅक्ट विथ द बॉटम सरफेस OX हॅज झिरो वेलॉसिटी. बघा थेरी काय सांगते की जो लेयर आहे तो बॉटम सरफेसला लागून आहे, OX आहे, त्याची वेलॉसिटी किती असते, झिरो, तो स्थिर असतो. बट ॲज यू गो इन अपवर्ड डायरेक्शन अलॉंग द Y ऍक्सिस, द वेलॉसिटी ऑफ ईच लेयर इन्क्रीजेस ग्रॅज्युअली. म्हणजे कसं होतं की समजा हा लेयर आहे, ह्याची वेलॉसिटी V1 असेल,
तर दुसरा लेयर त्याच्यावरच्या लेयरची व्हेलॉसिटी ह्याच्यापेक्षा ग्रेटर v2 असते. So we can say that as height of layer increases, the velocity increases, and this is known as the velocity gradient. The velocity gradient म्हणजे काय? Change in velocity with respect to height is called as velocity gradient. तर velocity gradient हे लक्षात आलं का? हे कन्सेप्ट बघा की जर जर तुमची हाईट वाढेल त्या लेयरची त्याची व्हेलॉसिटी वाढत जाते. बॉटमला जो लेयर असतो त्याची व्हेलॉसिटी 0, तिथून जरा वाढत हळूहळू वाढत जाते. So they get suppose this change in velocity with respect to height of layer is called as velocity gradient. And suppose we assume that if dv is the change in velocity with respect to change in height dy, then dv by dy is called as velocity gradient. त्याला काय म्हणायचं? velocity gradient. बघा इकडे कसे आहे? velocity gradient म्हणजे काय? चेंज इन velocity with respect to height. आता हे लेयर्स आहेत, बरोबर आहे का? these are the layers. आता हे जे लेयर्स असल्यामुळे काय होतं की या दोन लेयर्स मध्ये एक फोर्स असतो. हे दोन लेयर एकमेकाच्या वरती लेयर आहेत. सो या दोन लेयर्स मध्ये फोर्स असतो आणि हा फोर्स त्याला टँजेन्शियल ह्या डायरेक्शनला ऍक्ट होतो. हे जर दोन लेयर असतील तर ह्याच्यामध्ये ह्या डायरेक्शनने एक फोर्स ऍक्ट होतो, त्याला म्हणायचं विस्कस फोर्स. सो देयर इज फोर्स बिटवीन द लेयर्स, दिस कॉल्ड एज विस्कस फोर्स किंवा त्याला म्हणायचं विस्कस ड्रॅग. Now this viscous force is F is always directly proportional to the velocity gradient. So this viscous force is always directly proportional to the velocity gradient. So F is proportional to dv by dy velocity gradient. And hence we can say that F is equal to some constant of proportionality eta dv by dy. So this is eta is nothing but the constant of proportionality called as coefficient of viscosity. So this is our equation 1. बघा equation 1 बघा कसं झालं का की आपण हा गॅस डिफरंट लेयर्स मध्ये डिवाइड केला, होय की नाही? हे समजा डस्टर आहे, याचा एक लेयर आहे, या 2 3 4 असे लेयर स्तर पाडले होते आणि त्या प्रत्येक लेयर मध्ये एक फोर्स असतो, विस्कस ड्रॅग असतो आणि तो जो फोर्स असतो तो इट इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द वेलोसिटी ग्रेडियंट. dF is proportional to dV by dS. So F is equal to this some constant eta into dV by dy. This eta is called as constant of proportionality. So this is equation 1. So we'll write here, this is the equation 1. Just I'll write at this side, that is F is equal to eta into dV by dy. So this is our equation 1, right? So I'll solve this. Now we go for next part. Consider आता आपण एक त्यातला लेयर कन्सिडर करूया. कन्सिडर अ लेयर A at a distance y from bottom layer. हा A लेयर आहे and it is moving with velocity v in positive x direction. आपण असं मानूया की हा लेयर A आहे, तो moving with velocity v in positive x direction as shown in this figure. ह्या लेयरची velocity v आहे. आता हे बघा की now we consider another two layers, layer B and layer C, which is at a distance lambda from the layer A. So layer B is upper layer because it is above the layer A, and layer C is a lower layer because it is above below the layer A.
तर आपण असं करू, इथं 3 लेयर कन्सिडर केलेले आहेत, ए बी सी. त्यातला ए लेयर आहे तो ॲट अ डिस्टन्स वाय अंतरावरती आहे. सो तो कसा आहे, त्याची व्हेलॉसिटी व्ही आहे आणि तो इट इज मुव्हिंग अलॉंग पॉझिटिव्ह एक्स डायरेक्शन. नाव कन्सिडर लेयर म्हणजे तो गॅस मॉलिक्युल्स आहेत त्या लेयर मध्ये. ते लेयर ते गॅस मॉलिक्युल्स मूव्ह होत आहेत, म्हणजे लेयर तो लेयर फ्लो व्हायला ना. नाव कन्सिडर अनदर 2 layers, layer B and layer C at a distance lambda. Lambda is the mean free path. आपण मानूया की mean free path इतक्या डिस्टन्स वरती तो लेयर बी आहे आणि इकडं हा लेयर बी ला अप्पर लेयर का म्हणायचं, का तो लेयर ए च्या वरती आहे आणि लेयर सी हा लोअर लेयर आहे, तो पण तितक्याच लॅम्बडा इतक्या अंतरावरती आहे. तर बघा आता आपण हे 3 लेयर्स घेतलेले आहेत. आता नॅचरली मी सांगितलं की वेलॉसिटी ग्रेडियंटमुळे जसं हाईट वाढेल तसं लेयरची वेलॉसिटी वाढते. तर नॅचरली काय होईल की द वेलॉसिटी ऑफ द लेयर बी इज ग्रेटर दॅन दॅट ऑफ द लेयर ए. बरोबर आहे का? लेयर बी वरती असल्यामुळे ह्याची जी वेलॉसिटी असेल ती ए पेक्षा जास्त असणार आहे आणि ह्याची काय येणार आहे, सी लेयर सी ची वेलॉसिटी काय असणार आहे, ए पेक्षा कमी असणार आहे. मला ही वेलॉसिटी कशी दिली आहे, तर सो आय विल राईट हियर the velocity of layer A is equal to velocity of layer A is equal to, आता नॅचरली v पेक्षा जास्त असणार आहे, v प्लस काय होणार आहे ऍट अ डिस्टन्स लॅम्बडा गुणिले dv by dy velocity gradient. So v plus lambda into dv by dy gives you the velocity of the upper layer A. v plus किती असते, it is given by directly v plus त्याचं distance गुणिले velocity gradient, v plus lambda dv by dy. Similarly velocity of layer C, आता हा लोअर लेयर आहे बरोबर. तर ह्याची किती असणार आहे, व्ही आता इथे काय येणार आहे मायनस लॅम्बडा डीव्ही बाय डी वाय. सो वेलॉसिटी ऑफ लेयर ए अप्पर लेयर ए इज इक्वल टू, नॅचरली जास्त असणार याच्यापेक्षा, सो इट इज गिवन बाय व्ही प्लस लॅम्बडा डीव्ही बाय डी वाय. द वेलॉसिटी ऑफ लेयर सी equal to v minus lambda dv by dy. So these are the velocity just we have determined. Okay. So आपण आता इतकंच थांबूया. हे एक्सप्रेशन मी 3 भागामध्ये डिवाइड केले, 3 किंवा 2 भागामध्ये, बघूया कसा व्हिडिओ येईल. अपलोडला प्रॉब्लेम येतो म्हणून मी थोडं हे कम्प्लीट एक्सप्रेशन, हे मोठं एक्सप्रेशन आहे, तर आपण 2 ते 3 व्हिडिओज मध्ये हे एक्सप्रेशन कंप्लीट होईल. So this is we have determined velocity of layer. Okay, thank you.